नमस्कार. आज आपण समजून घेऊयात महिलांमध्ये वंध्यत्व व्हायची कारणं काय आहेत ते. तर महिलांमध्ये वंध्यत्व हे चार टप्प्यांमध्ये आपण पाहून जातो. पहिला टप्पा म्हणजे मेंदूच्या लेवलला, दुसरा टप्पा म्हणजे अंडाशयाच्या लेवलला, तिसरा टप्पा म्हणजे गर्भनलिकेच्या लेवलला आणि चौथा टप्पा म्हणजे गर्भाशयाच्या लेवलला. तर सर्वात पहिला आपण मेंदूच्या लेवलला बघू. मेंदूच्या लेवलला आपल्याला तीन घटक महत्त्वाचे आहेत जे महिलांमध्ये वंध्यत्व तयार करतात का नाहीत ह्याच्याबद्दल आपल्याला कल्पना देते. त्यामध्ये सर्वात पहिला AMH जे स्त्रीबीजांचा साठा आणि गुणवत्ता याबद्दल आपल्याला सांगतात. त्याचबरोबर थायरॉईड आणि प्रोलॅक्टिन जे स्त्रीबीज वाढणं फुटणं आणि त्याच्या गुणवत्तेवर नियंत्रण करतात. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण जातो अंडाशयाकडं. अंडाशयामध्ये जर पाण्याची गाठ, रक्ताची गाठ किंवा स्त्रीबीज खूप जास्ती प्रमाणात बनतात पण वाढून फुटत नाहीत, ज्याला आपण PCOD म्हणतो, किंवा अंडाशय कुठंतर जाऊन गर्भाशयाच्या मागं चिकटलं आहे, आतड्यानं चिकटलं आहे, ज्याला आपण एंडोमेट्रॉसिस म्हणतो, तर या सगळ्या प्रकारांमध्ये काय होतं, स्त्रीबीज तर आहेत, मग प्रॉब्लेम कुठं आहे वाढण्यामध्ये आणि फुटण्यामध्ये. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला अंडाशयाच्या लेवलला लक्ष देणं गरजेचं आहे. आता पुढं जाऊन बघूयात. तुम्ही इकडं पाहता की जेव्हा स्त्रीबीज फुटतंय तेव्हा हे हातासारखं दिसतंय, हे गर्भनलिकेच्या आतमध्ये या स्त्रीबीजाला घेतं. त्याचबरोबर इथं छोट्या छोट्या रेषा असतात जे स्त्रीबीजाला ढकलत ढकलत इथं आणून ठेवतात. हा भाग म्हणजे एम्प्युला. त्याच दरम्यान जर संबंध आले तर वीर्य गर्भाशयाच्या मुखाच्या ठिकाणी सांडतं, मग यातून छोटे छोटे शुक्राणू मुखात जाऊन त्रिकोणात जाऊन गर्भनलिकेत जातात. मग एक शुक्राणू एक स्त्रीबीजाचं मिलन होऊन हा गर्भ तयार होतो आणि हा गर्भ परत चालत चालत इथून इथं येऊन या गर्भाशयाच्या आतल्या आवरणाला चिटकून इथंच 9 महिने वाढतो. मग आता जर या रेषा खराब झाल्या असतील किंवा यात पूर्ण पाणी भरलं असेल किंवा हे ब्लॉक झालं असेल तर काय होणार, स्त्रीबीज इथंच राहणार, शुक्राणू इथं येऊन थांबणार, दोन्हीचं मिलन होऊन हा गर्भ नाही तयार होणार तर गर्भधारणा होणार नाही. त्यामुळं आपल्याला गर्भनलिकेची स्थिती बघून जाणं अत्यंत गरजेचं आहे तिसऱ्या टप्प्यामध्ये. त्याचबरोबर तुम्ही बघता की हा एक शुक्राणू एक स्त्रीबीजामध्ये गेल्यानंतर हा गर्भ बनतो आहे, त्याच्या बाजूला एक रिंग दिसते ही पिवळ्या रंगाची, हे म्हणजे काय, कवच आहे. नॉर्मली गर्भ जेव्हा इथं चिटकून रक्ताच्या नळ्या बनवतो तेव्हा हे कवच फोडून त्याला बाहेर यायला लागतं. जर हे कवच पातळ असून कठीण किंवा खूप मोठा असेल तर काय होणार, गर्भ तर चांगल्या दर्जेचा आहे पण कवच फोडता आलं नाही तर चिकटता आलं नाही तर गरोदर पण येणार नाही. समजा तिसरा टप्पा ही आपला मध्ये कुठं काय त्रुटी आढळली नाही तर आपल्याला चौथ्या टप्प्यात गर्भाशयाकडे जाणं जरा गरजेचं आहे. गर्भाशयाच्या आतली जागा जर बघितलं तर हे बघा, ही त्रिकोणी आहे, त्याच्याऐवजी समजा टी आकाराची आहे, ट्यूबसारखी आहे किंवा मध्ये मोठा पडदा आहे तर गर्भ वाढायला व्यवस्थित जागा मिळणार नाही. तर त्यामुळं आतली जागा पण बघणं जरा गरजेचं आहे. त्याचबरोबर इथं तुम्ही बघताय की हे जे पांढऱ्या रंगाचं आवरण आहे इथंच जाऊन गर्भ चिकटतो, मग त्या आवरणाची जाडी, त्याचा रक्तप्रवाह, त्याची क्वालिटी चांगला असणं गरजेचं आहे. जाडी कमी आहे, रक्तप्रवाह कमी आहे किंवा क्वालिटी कमी आहे तर काय होणार, गर्भ चिकटल्यावर त्याला पोषण मिळणार नाही म्हटल्यावर तिथे वाढणार नाही. त्यामुळं आपल्याला काय करायला पाहिजे की आवरणाची जाडी, रक्तप्रवाह आणि गुणवत्ता बघून जाणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हा गर्भ जिथं चिकटतोय तिथं जर मोठमोठ्या गाठी आहेत किंवा पिशवीला सूज आहे तर वार तयार होणार नाही तर पुन्हा गर्भधारणा होणार नाही. तर त्यामुळं ढोबळमानानं आपल्याला महिलेच्या बाबतीत या चार टप्प्यांमध्ये कुठं काय त्रुटी आहे का नाही ते बघून जाणं गरजेचं आहे. तर हेच जर आपण बघितलं तर पहिल्या आपल्या भाषेत आपण म्हणतो की स्त्रीबीजांची संख्या आणि गुणवत्ता किती आहे किंवा स्त्रीबीज व्यवस्थित वाढून फुटतंय का नाही किंवा पिशवीच्या तोंडाला काय प्रॉब्लेम आहे का किंवा पिशवीला काय प्रॉब्लेम आहे का किंवा गर्भनलिका किंवा अंतर्गत पोटात काय प्रॉब्लेम आहे का, असं विविध टप्प्यांवर आपण बघून घेऊ शकतो हा की बाबा महिलांमध्ये कुठल्या लेवलला काय त्रुटी आहे. धन्यवाद.